हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू द ब्रेन ब्रशअप अकॅडमी. सिक्वेन्शियल सर्किट आणि कॉम्बिनेशनल सर्किट मध्ये डिफरन्स काय असावा? मग आपण फर्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट बघूया. कॉम्बिनेशनल सर्किट आणि सिक्वेन्शियल सर्किट मध्ये डिफरन्स काय असणार आहे. ठीक आहे, तर बघूया डिफरन्स. कॉम्बिनेशनल सर्किट आणि सिक्वेन्शियल सर्किट मध्ये डिफरन्स काय असते. राईट, सिम्पली मी एक डायग्राम ड्रॉ करतो. त्याच्यावर तुम्ही मला डिफरन्स काय असणार आहे ते सांगा. ठीक आहे, हे इनपुट असतील आणि काय आउटपुट असतील. ठीक आहे, आणि सिक्वेन्शियल सर्किट असणार आहे. काही इनपुट असतील, काही आउटपुट लाईन असतील. क्लॉक पण एक असणार आहे आणि काय फीडबॅक असणार आहे. फीडबॅक, राईट. हे काय कॉम्बिनेशनल सर्किट आणि हे सिक्वेन्शियल सर्किट. सिम्पली मी एक ब्लॉक डायग्राम काढले तुम्हाला डिफरन्स समजण्यासाठी. ठीक आहे, तर फर्स्ट जर तुम्ही बघितलं तर काय हो, याच्यामध्ये काय दिसतं असं म्हणू शकतो कॉम्बिनेशनल सर्किटमध्ये. राईट, कॉम्बिनेशनल सर्किटमध्ये काय हो, सिम्पली इनपुट आहेत, आउटपुट आहे. पण सिक्वेन्शियल सर्किटमध्ये काय हो, इनपुट आउटपुट ॲज वेल एज फीडबॅक पाथ पण आहे. मी असं म्हणू शकतो मी आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ओनली. कॉम्बिनेशनल सर्किटमध्ये म्हणू शकतो काय, फर्स्ट पॉईंट आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ओनली. काय हो, आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ओनली. राईट, काय हो, प्रेझेंट इनपुटवरच आउटपुट फक्त डिपेंड आहे. पण याच्यामध्ये काय हो, आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट आउटपुट. मीन्स फीडबॅकवर डिपेंड आहे. मीन्स काय, फीडबॅक मीन्स काय, पास्ट आउटपुट. आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट आउटपुट. मीन्स काय हो, आउटपुट डिपेंड्स ऑन किंवा आउटपुट इज फंक्शन ऑफ प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट आउटपुट. आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट आउटपुट. राईट, हा झाला फर्स्ट मेन डिफरन्स. सेकंड काय हो, सेकंड काय, याच्यामध्ये फीडबॅक प्रेझेंट आहे का? नो फीडबॅक. याच्यामध्ये फीडबॅक इज प्रेझेंट. राईट, मग हे जे आउटपुट आहे ते पास्ट आउटपुटवर डिपेंड आहे आणि प्रेझेंट इनपुटवर पण डिपेंड आहे. मीन्स काय हो, हे जे पास्ट आउटपुट असणार आहे ते मला सेव्ह करावं लागणार आहे. ते मला सेव्ह किंवा स्टोअर करावं लागणार आहे. त्यामुळे मी याच्यामध्ये स्टोरेजसाठी काय करणार आहे, मेमरी यूज करणार आहे. मीन्स काय हो, याच्यामध्ये सिक्वेन्शियल सर्किटमध्ये मेमरी इज युज्ड आणि याच्यामध्ये नो मेमरीची गरज आहे का हो, कारण आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ओनली. जे प्रेझेंट इनपुट आहे त्याच्यावर फक्त आउटपुट डिपेंड आहे. पण याच्यामध्ये काय, आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट आउटपुट. त्याच्यामुळे पास्ट जे आउटपुट आहे ते मला स्टोअर केलं गेलं पाहिजे. त्यामुळे काय हो, मेमरी इज युज्ड. हे झाले मेन 3 पॉईंट झाले. नेक्स्ट काय हो, आउटपुट, हे सर्किट आउटपुट कधी प्रोड्यूस करणार सिक्वेन्शियल सर्किट, ज्यावेळेस क्लॉक अप्लाय करणार त्यावेळेस. मीन्स काय हो, क्लॉक इज नॉट नेसेसरी. याच्यामध्ये क्लॉक आहे का, क्लॉक इज नॉट युज्ड म्हणू शकतो किंवा नॉट नेसेसरी. पण सिक्वेन्शियल मध्ये काय हो, पण सिक्वेन्शियल सर्किट मध्ये क्लॉक इज नेसेसरी. क्लॉक दिल्यानंतर सर्किट ऑपरेशन परफॉर्म करणार आहे. क्लॉक नसताना ऑपरेशन होणार का, मीन्स क्लॉक इज नेसेसरी. राईट, मेन डिफरन्स काय बघितले आपण कॉम्बिनेशन आणि सिक्वेन्शियल मध्ये. फर्स्ट काय हो, फर्स्ट आउटपुट, कॉम्बिनेशन मध्ये आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ओनली, नो फीडबॅक, नो मेमरी, क्लॉक इज नॉट नेसेसरी. सिक्वेन्शियल मध्ये काय हो, आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट आउटपुट, फीडबॅक इज प्रेझेंट, मेमरी इज युज्ड, राईट, अँड क्लॉक इज नेसेसरी फॉर ऑपरेशन. हा मेन डिफरन्स आहे कॉम्बिनेशनल आणि सिक्वेन्शियल मध्ये. मग एक्झाम्पल कोणते बघितले ते कॉम्बिनेशनलचे आणि सिक्वेन्शियलचे एक्झाम्पल कोणते आहेत? एक्झाम्पल असेल कॉम्बिनेशनलचे हाफ ॲडर, हाफ सबट्रॅक्टर, फुल ॲडर, फुल सबट्रॅक्टर, राईट, मक्स, डीमक्स. हे जे एक्झाम्पल आहेत ते कॉम्बिनेशनल सर्किटचे. सिक्वेन्शियल सर्किटचे एक्झाम्पल काय असणार आहे तो, फ्लिपफ्लॉप, रेजिस्टर्स, काउंटर्स. राईट, हे जे एक्झाम्पल असणार ते सिक्वेन्शियल सर्किटचे असणार आहेत. राईट, फ्लिपफ्लॉप, रेजिस्टर, काउंटर्स
हे एक्झाम्पल कशाचे असणार आहेत, सिक्वेन्शियल सर्किटचे. ठीक आहे, तर मग काय करूया आपण, वन बाय वन सिक्वेन्शियल सर्किट स्टार्ट करूया. ठीक आहे, फर्स्ट बघूया आपण फ्लिप फ्लॉप्स. फर्स्ट स्टार्ट करूया फ्लिप फ्लॉप. ऑलरेडी कॉम्बिनेशनल सर्किट तर बरेच बघितलेले आपण. ठीक आहे, तर नेक्स्ट स्टार्ट करूया आपण फ्लिप फ्लॉप पासून. सिक्वेन्शियल सर्किट, त्याच्यामध्ये फर्स्ट फ्लिप फ्लॉप्स. फ्लिप फ्लॉप्स. ठीक आहे, एक फ्लिप फ्लॉप किंवा एक सर्किट आहे माझ्याकडे, तो काय करणार, स्टोअर करणार आयदर 0 और 1. तुम्हाला माहिती आहे का फ्लिप फ्लॉपला काय असतं, दोन आउटपुट असणार आहेत. नॉर्मली तो एकच आउटपुट प्रोव्हाइड करणार आहे क्यू, आणि सेकंड वन काय असणार आहे, सिम्पली त्याचा बार असणार आहे, क्यू बार. राईट, मग इनपुट काय हो, सपोज सिंगल इनपुटचे फ्लिप फ्लॉप काय असतात, काय 2 इनपुटचे पण फ्लिप फ्लॉप आहेत. फॉर एक्झाम्पल एस आर फ्लिप फ्लॉप, जे के फ्लिप फ्लॉप, 2 इनपुट आहेत एस आणि आर. जे के साठी पण 2 इनपुट आहेत एस आणि आर. डी आणि टी फ्लिप फ्लॉप साठी एकच सिंगल इनपुट आहेत, डी आणि टी. राईट, मग काय फ्लिप फ्लॉपचे पण डिफरंट टाईप आहेत, ते पण आपण बघणार. ठीक आहे, मग फ्लिप फ्लॉप काय करतोय, बेसिकली काय करतो, एक याचे जरी 2 आउटपुट जरी असेल तर फक्त तो काय करतोय, 1 बीट स्टोअर करतोय. लक्ष द्या, फ्लिप फ्लॉप स्टोअर्स ओनली 1 बीट, किंवा फ्लिप फ्लॉप इज यूज्ड टू स्टोअर ओनली 1 बीट. स्टार करून नोट करा, फ्लिप फ्लॉप इज यूज्ड टू स्टोअर 1 बीट. राईट, सिंगल बीट स्टोअर करण्यासाठी सिम्पली फ्लिप फ्लॉप यूज करतात. मीन्स काय, हा सिंगल बीट कोणता स्टोअर करणार, आयदर 0 और 1 स्टोअर करणार आहे. हा जर 0 असेल तर हा बाय डिफॉल्ट 1 येणार आहे, कारण हा काय, हा क्यू असेल तर त्याचा हा कॉम्प्लिमेंट असणार आहे. पण हा एकच बीट स्टोअर करणार आहे. आणि आणखी जर सपोज हा मीन्स काय, फ्लिप फ्लॉप जो फ्लिप फ्लॉप आहे तो आयदर 0 और 1, मीन्स काय 0 किंवा 1 हे एकच बीट स्टोअर करणार आहे. राईट, मीन्स काय, फ्लिप फ्लॉप आपण सिंगल बीट स्टोअर करण्यासाठी यूज करणार. बऱ्याच एक्झाम मध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारलेत. राईट, फ्लिप फ्लॉप इज यूज्ड टू स्टोअर हाऊ मेनी बीट्स. ऑप्शन ए 0 1 2 3. काय हो, बरेच मुलं 2 ला क्लिक करतात, पण काय हो, फ्लिप फ्लॉप सिंगल बीट स्टोअर करतोय, फक्त काय हो, सिंगल बीट स्टोअर करतोय, आयदर 0 और 1. मग काय फ्लिप फ्लॉपचे आउटपुट काय असणार, आयदर 0 और 1. मीन्स असं म्हणू शकतो का, फ्लिप फ्लॉपला 2 स्टेबल स्टेट आहेत. फ्लिप फ्लॉप हॅज 2 स्टेबल स्टेट, आयदर 0 और, किंवा 1 इज 0 and another is 1. फ्लिप फ्लॉप हॅज 2 स्टेबल स्टेट. फ्लिप फ्लॉप हॅज 2 स्टेबल स्टेट्स. याला फ्लिप फ्लॉपला 2 स्टेबल स्टेट आहेत, म्हणून फ्लिप फ्लॉपला बायस्टेबल सर्किट पण म्हणलं जातं. काय हो, बायस्टेबल सर्किट. फ्लिप फ्लॉप इज ऑल्सो कॉल्ड एज बायस्टेबल सर्किट बिकॉज इट हॅज 2 स्टेबल स्टेट, 0 and 1. राईट, मग काय फ्लिप फ्लॉप मध्ये आपण इम्पॉर्टंट पॉईंट काय बघितलं, फ्लिप फ्लॉप फक्त सिंगल बीट स्टोअर करण्यासाठी यूज करतो आपण, फक्त सिंगल बीट स्टोअर करण्यासाठी फ्लिप फ्लॉप यूज करतो. सेकंड पॉईंट काय हो, फ्लिप फ्लॉपला 2 स्टेबल स्टेट आहेत, 0 and 1, म्हणून त्याला मी काय म्हणतो, बायस्टेबल सर्किट पण बऱ्याच वेळेस म्हणलं जातं फ्लिप फ्लॉपला. राईट, हे झालं फ्लिप फ्लॉप मध्ये बेसिक्स. मग फ्लिप फ्लॉपचे काही टाईप आहेत. ठीक आहे, तर फ्लिप फ्लॉपचे टाईप कोणते आहेत को, एस आर फ्लिप फ्लॉप. फर्स्ट एस आर फ्लिप फ्लॉप, सेकंड जे के फ्लिप फ्लॉप, थर्ड डी फ्लिप फ्लॉप, फोर्थ टी फ्लिप फ्लॉप. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट फ्लिप फ्लॉप आपण आता बघणार. ठीक आहे, मग फर्स्ट स्टार्ट करूया आपण एस आर फ्लिप फ्लॉप पासून. फर्स्ट एस आर फ्लिप फ्लॉप. राईट, एस आर फ्लिप फ्लॉप. राईट, ऍक्च्युली याचं जे इंटरनल सर्किट रे ते मी ड्रॉ करत बसणार नाही, किंवा सर्किट डायग्राम असणार आहे ते मी ड्रॉ करणार नाही. सिम्पली फक्त जे ब्लॉक डायग्राम असणार आहे ते ड्रॉ करणार आहे, आणि त्याचा ट्रूथ टेबल मी तुम्हाला सिम्पली देणार आहे, कारण तेच आपल्याला इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पॉइंट ऑफ एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने आपल्याला तेच फक्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, फर्स्ट एस आर फ्लिप फ्लॉप मीन्स काय, 2 इनपुट असणार आहेत, एस आणि आर. एस आणि आर, आउटपुट क्यू आणि क्यू बार. राईट,
मग मला सांगा हे एस आणि आर दोन इनपुट असणार आहेत, हे कसे आहेत सिक्वेन्शियल सर्किट आहेत. ईच अँड एव्हरी टाइम मी क्लॉक दाखवत बसणार नाही, याला ईच अँड एव्हरी टाइम क्लॉक असणार आहे, राईट. हे सिक्वेन्शियल जे सर्किट आहेत, फ्लिपफ्लॉप असतील, काउंटर असतील, रजिस्टर असतील, त्यांना ईच अँड एव्हरी टाइम क्लॉक असणार आहेत. पण मी ईच अँड एव्हरी केसमध्ये क्लॉक दाखवणार नाही, ठीक आहे, कारण हे सिक्वेन्शियल सर्किट आहेत. तुम्ही समजून घ्या की बाय डिफॉल्ट याला क्लॉक असणार आहे. क्लॉक असल्यानंतरच तो ऑपरेट करणार किंवा ऑपरेशन त्याचं क्लॉक दिल्यानंतरच परफॉर्म होणार आहे. पण मी काय ईच अँड एव्हरी केसमध्ये क्लॉक दाखवत बसणार नाही, ठीक आहे, कारण हा तर सिक्वेन्शियल सर्किट आहे, हे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, ठीक आहे. हा जरा एस आर फ्लिपफ्लॉप बेसिक ब्लॉक डायग्राम, ठीक आहे. मग काय मला ट्रूथ टेबल हे करायचं, ट्रूथ टेबल. एस आर दोन इनपुट आहेत आणि आउटपुट काय QN प्लस 1 किंवा सिम्पली आउटपुट म्हणतो QN प्लस 1 असेल, QN प्लस 1. दोन इनपुट असतील तर किती कॉम्बिनेशन होणार आहे? तो दोन इनपुट असतील तर 4 कॉम्बिनेशन होणार आहेत. 4 कॉम्बिनेशन कोणते? 0 0 0 1 1 0 अँड 1 1. 0 0 0 1 1 0 अँड 1 1. मीन्स ज्यावेळेस 0 0 इनपुट आहे S0 R0 त्यावेळेस आउटपुट काय असणार? QN प्लस 1 काय असणार? आउटपुट QN प्लस 1 किंवा सिम्पली त्याला मी आउटपुट म्हणतो. काय असणार त्यावेळेस? ज्यावेळेस हे 0 0 आहेत त्यावेळेस आउटपुट असणार आहे QN, सिम्पली QN. जे प्रिव्हियस स्टेट आहे ते स्टेट तो होल्ड करणार आहे. 0 1 आहे त्यावेळेस काय 0 1 मीन्स काय ज्यावेळेस 0 0 आहे, ज्यावेळेस 0 0 आहे, लक्ष द्या प्रिव्हियस स्टेट मीन्स काय होता, हा QN मीन्स काय बाय डिफॉल्ट. मला सांगा बाय डिफॉल्ट याच्या आउटपुटला काहीतरी प्रेझेंट असणार आहे, आयदर 0 असेल किंवा 1 असेल. काय प्रेझेंट असेल? सपोज 0 असेल, सपोज 0 असेल. ज्यावेळेस मी बाय डिफॉल्ट 0 प्रेझेंट आहे सध्या, ठीक आहे. सपोज ज्यावेळेस मी हा 0 0 अप्लाय करतो S0 R0 त्यावेळेस आउटपुट काय असणार? QN मीन्स काय जे प्रिव्हियस स्टेट आहे तेच असणार आहे. प्रिव्हियस स्टेट काय 0 आहे मीन्स आता पण आउटपुट काय येणार? 0 येणार आहे, राईट. तर सपोज प्रिव्हियस स्टेट माझी 1 असेल, बाय डिफॉल्ट अगोदर प्रिव्हियस स्टेट 1 आहे, प्रिव्हियस स्टेट काहीतरी 1 आहे, फ्लिपफ्लॉपला काही असू शकते, आयदर 0 असू शकते किंवा 1 असू शकते, राईट. हा प्रिव्हियस स्टेट 1 आहे. ज्यावेळेस मी 0 0 अप्लाय करणार आहे त्यावेळेस आउटपुट काय येणार? QN मीन्स जे प्रिव्हियस स्टेट आहे ती स्टेट होल्ड करणार तो मीन्स काय त्यावेळेस आउटपुट पण काय येणार? 1च येणार आहे, कारण 0 0 असताना S0 R0 असताना आउटपुट काय येणार? QN मीन्स जे प्रिव्हियस स्टेट आहे तो फक्त होल्ड करणार आहे, तो फक्त होल्ड करणार, राईट. मीन्स याला मी म्हणू शकतो याला होल्ड स्टेट म्हणू शकतो. QN जर असेल नेक्स्ट स्टेट किंवा आउटपुट जर QN असेल तर त्याला मी काय म्हणणार? होल्ड स्टेट म्हणणार, त्याला होल्ड स्टेट म्हणणार, राईट. हे झालं 0 0 असताना QN असताना जे प्रिव्हियस स्टेट आहे किंवा जे प्रिव्हियस आउटपुट आहे ते ॲज इट इज तसंच राहणार आहे. 0 0 अप्लाय केल्यानंतर प्रिव्हियस आउटपुट 1 असेल तर 1च राहणार आहे. जर प्रिव्हियस आउटपुट 0 असेल तर QN 0 मीन्स काय जो सध्या 0 0 अप्लाय केल्यानंतर आउटपुट पण काय येणार? 0 आहे, तो ॲज इट इज 0च असणार आहे, राईट. हे झालं फर्स्ट. ज्यावेळेस 0 1 मीन्स काय S इज इक्वल टू 0 R इज इक्वल टू 0 मीन्स काय S0 R1 S0 R1 मीन्स काय रिसेट इनपुट आपण क्लिक केलं किंवा रिसेटला आपण 1 दिलेलं आहे, राईट. S0 R1 मीन्स रिसेट 1 असेल त्यावेळेस आउटपुट काय येणार? फ्लिपफ्लॉप रिसेट होणार आहे. रिसेट पिनला 1 दिल्यानंतर मीन्स काय S0 R1 असल्यानंतर S0 R1 असल्यानंतर मीन्स मी काय म्हणू शकतो सिम्पली रिसेट पिन मी ऑन केल्यानंतर काय होणार? S0 R1 असल्यानंतर हा जो फ्लिपफ्लॉप आहे तो रिसेट होणार आहे. मीन्स रिसेट होणार मीन्स काय 0 येणार आहे, आउटपुट 0 येणार आहे. मीन्स काय S इज इक्वल टू 0 R इज इक्वल टू 1 असताना आउटपुट 0 येणार आहे. मीन्स काय ज्यावेळेस हा 0 आहे हा 1 आहे मीन्स काय मी रिसेट पिन ऑन केली असं म्हणू शकतो किंवा रिसेट पिन मी प्रेस केली असं म्हणू शकतो. रिसेट पिन ऑन केली त्यावेळेस काय फ्लिपफ्लॉप रिसेट होणार आहे. 0 मीन्स काय टोटल सर्किट रिसेट होणार आहे. मीन्स याला काय म्हणू शकतो? QN ला जसं मी होल्ड स्टेट म्हणतो त्याला 0 ला काय म्हणतो? सिम्पली रिसेट स्टेट, रिसेट, राईट, रिसेट. नेक्स्ट 1 0 S इज इक्वल टू 1 R इज इक्वल टू 0 मीन्स काय सेट पिन मी ऑन केले, सध्या सेट ऑन केलेलं आहे, राईट. त्यालाच मी काय म्हणतो जेव्हा सेट ऑन असेल किंवा 1 0 असेल त्यावेळेस आउटपुट काय म्हणणार? सिम्पली 1. त्या कंडिशनलाच मी काय म्हणणार? सेट. त्या कंडिशनला मी काय म्हणणार? सेट. आणि ज्यावेळेस 1 1 असेल, ज्यावेळेस S इज इक्वल टू 1 R इज इक्वल टू 1 असेल त्यावेळेस जे आउटपुट आहे SR फ्लिपफ्लॉपमध्ये इनव्हॅलिड स्टेट येणार आहे. काय म्हणणार? सिम्पली डोंट केअर किंवा मी सिम्पली म्हणतो इनव्हॅलिड स्टेट. क्रॉसने डिनोट करतो काय इनव्हॅलिड स्टेट, इनव्हॅलिड स्टेट, राईट. मग मला सांगा SR फ्लिपफ्लॉपमध्ये S इज इक्वल टू 0 R इज इक्वल टू 0 आउटपुट काय QN मीन्स जे प्रिव्हियस स्टेट आहे ती स्टेट फक्त तो होल्ड करणार आहे.
S0 R1 असताना 0 मीन्स रिसेट होणार आहे. S1 R0 मीन्स सेट इनपुट ऑन असताना तो सेट होणार आहे मीन्स आउटपुट 1 येणार आहे. आणि 1 1 असताना इनव्हॅलिड स्टेट येणार आहे, इनव्हॅलिड स्टेट राईट. हा झाला SR फ्लिपफ्लॉप. मग मला सांगा, ठीक आहे, फ्लिपफ्लॉप तर ऑलरेडी आपण स्टोअर करण्यासाठी यूज करणार आहे, आयदर 0 किंवा 1 हे मेमरी किंवा एक मेमरी एलिमेंट म्हणून यूज करणार, स्टोअर करण्यासाठी. पण मला सांगा, ज्यावेळेस 1 1 आहे त्यावेळेस इनव्हॅलिड स्टेट येते मीन्स याचा ड्रॉबॅक काय असणार आहे? SR फ्लिपफ्लॉपचा ड्रॉबॅक काय असणार आहे? इनव्हॅलिड स्टेट ऑकर्स इन SR फ्लिपफ्लॉप व्हेन द इनपुट S इज इक्वल टू 1 अँड R इज इक्वल टू 1. तुम्हाला डायरेक्ट बऱ्याच एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारलेत, इनव्हॅलिड स्टेट ऑकर्स इन SR फ्लिपफ्लॉप व्हेन ऑप्शन S इज इक्वल टू 0 R इज इक्वल टू 0, S इज इक्वल टू 0 R इज इक्वल टू 1, S इज इक्वल टू 1 R इज इक्वल टू 0, S इज इक्वल टू 1 R इज इक्वल टू 1. काय असतं? S1 R1 मीन्स S इज इक्वल टू 1 R इज इक्वल टू 1 असताना याच्यामध्ये इनव्हॅलिड स्टेट ऑकर होणार. राईट, डायरेक्ट क्वेश्चन विचारला जातात. ज्यावेळेस S इज इक्वल टू 1 हा S इज इक्वल टू 1 आणि R इज इक्वल टू 1 असेल त्यावेळेस SR फ्लिपफ्लॉप मध्ये इनव्हॅलिड स्टेट ऑकर होणार आहे. ठीक आहे, मग हे जर इनव्हॅलिड स्टेट हा काय ड्रॉबॅक आहे SR फ्लिपफ्लॉपचा. राईट, मग याचा ड्रॉबॅक ओव्हरकम करण्यासाठी आपण काय करतो? JK फ्लिपफ्लॉप कडे जातो. राईट, याचा जर ड्रॉबॅक नसेल SR फ्लिपफ्लॉप मध्ये तर मी JK फ्लिपफ्लॉप यूज केला असता का? नाही. काय हो, SR फ्लिपफ्लॉपचा ड्रॉबॅक काय हो? इनव्हॅलिड स्टेट ऑकर होते व्हेन S इज इक्वल टू 1 R इज इक्वल टू 1, इनव्हॅलिड स्टेट ऑकर्स इन SR फ्लिपफ्लॉप. हेन्स वी फर्दर मूव टुवर्ड्स JK फ्लिपफ्लॉप. त्याच्यामुळे आपण काय करतो? JK फ्लिपफ्लॉप यूज करतो, जो की हा जो ड्रॉबॅक आहे तो ओव्हरकम करणार आहे. ठीक आहे, मग बघूया आपण JK फ्लिपफ्लॉप. JK फ्लिपफ्लॉप, नेक्स्ट हेडिंग JK फ्लिपफ्लॉप. JK फ्लिपफ्लॉप. राईट, मग JK फ्लिपफ्लॉप मीन्स काय? इनपुट काय असणार आहे? J आणि K दोन इनपुट असतात. इन्स्टेड ऑफ S आणि R हे J आणि K असतात आणि आउटपुट Q आणि हा Q बार. राईट, मग मला सांगा, हे चेंज होणार नाही का? हा चेंज होणार नाही का? 0 0 असताना Q1 येणार आहे, हा J आणि हा K. फक्त काय चेंज करणार JK फ्लिपफ्लॉप? जो SR चा ड्रॉबॅक आहे तो ओव्हरकम करणार. राईट, मीन्स ज्यावेळेस JK मध्ये हा 0 असेल, J0 K0 असेल त्यावेळेस पण QNच आउटपुट येणार आहे, होल्ड स्टेटस येणार आहे. J इज इक्वल टू 0 K इज इक्वल टू 1 असेल त्यावेळेस पण आउटपुट 0च येणार, रिसेट स्टेट. राईट, ज्यावेळेस J इज इक्वल टू 1 K इज इक्वल टू 0 आहे त्यावेळेस आउटपुट 1च येणार आहे, सेट स्टेट. मीन्स SR फ्लिपफ्लॉप मध्ये आहे ते सेम येणार आहे, फक्त चेंज काय होणार आहे? SR फ्लिपफ्लॉप मध्ये जी इनव्हॅलिड स्टेट ऑकर होत होते ते इनव्हॅलिड स्टेट फक्त याच्यामध्ये ऑकर नाही होणार. मीन्स काय हो, ज्यावेळेस J इज इक्वल टू 1 आहे, K इज इक्वल टू 1 त्यावेळेस SR फ्लिपफ्लॉप मध्ये S इज इक्वल टू 1 K इज इक्वल टू 1 त्यावेळेस आउटपुट काय होतो? इनव्हॅलिड. पण JK फ्लिपफ्लॉप मध्ये हा ड्रॉबॅक आहे तो ओव्हरकम करतोय. मीन्स काय हो, J इज इक्वल टू 1 आणि K इज इक्वल टू 1 असताना SR फ्लिपफ्लॉप मध्ये आउटपुट येणार आहे QN बार. मीन्स काय? प्रिव्हियस स्टेट असेल त्याचा बार येणार आहे. मी यालाच म्हणू शकतो का टॉगल स्टेट किंवा टॉगल मोड, टॉगल स्टेट. राईट, टॉगल होणार आहे ना QN बार. मीन्स काय हो, ज्यावेळेस JK सपोज प्रिव्हियस स्टेट माझी 0 आहे, प्रिव्हियस स्टेट 0 आहे, J इज इक्वल टू 1 K इज इक्वल टू 1 असेल त्यावेळेस आउटपुट काय येणार? QN बार येणार आहे. मीन्स प्रिव्हियस स्टेट टॉगल होणार आहे. मीन्स प्रिव्हियस स्टेट काय हो? 0 आहे, प्रिव्हियस स्टेट 0 आहे. ज्यावेळेस प्रिव्हियस स्टेट 0 आहे आणि मी J इज इक्वल टू 1 आणि K इज इक्वल टू 1 अप्लाय केलेलं आहे त्यावेळेस आउटपुट काय येणार? प्रिव्हियस स्टेटचा टॉगल होणार आहे किंवा प्रिव्हियस स्टेटचा बार असणार आहे. मीन्स प्रिव्हियस स्टेट 0 असेल तर आता काय येणार? 1 येणार आहे, आउटपुट 1 येणार आहे. राईट, इन्स्टेड ऑफ 0 आउटपुट काय येणार? 1 येणार आहे. राईट, तर सपोज प्रिव्हियस स्टेट 1 असेल आणि मी J इज इक्वल टू 1 आणि K इज इक्वल टू 1 अप्लाय केल्यानंतर आउटपुट काय येणार? 1 चा ऐवजी काय होणार? 1 चा 0 होणार आहे कारण टॉगल होणार आहे. राईट, मीन्स काय हो, ज्यावेळेस J इज इक्वल टू 1 K इज इक्वल टू 1 असताना सिम्पली काय होणार? JK फ्लिपफ्लॉप मध्ये आउटपुट प्रिव्हियस स्टेटचा टॉगल होणार आहे, QN बार येणार आहे. मीन्स SR फ्लिपफ्लॉप मध्ये जो ड्रॉबॅक होता तो JK फ्लिपफ्लॉपने ओव्हरकम केला. पण JK फ्लिपफ्लॉप मध्ये पण एक ड्रॉबॅक आहे. ज्यावेळेस J इज इक्वल टू 1 आणि K इज इक्वल टू 1 आहे त्यावेळेस JK फ्लिपफ्लॉप मध्ये रेस अराउंड कंडिशन ऑकर होते. काय हो? रेस अराउंड कंडिशन. ड्रॉबॅक काय हो? रेस अराउंड कंडिशन. मग रेस अराउंड कंडिशन कधी ऑकर होते? फक्त J इज इक्वल टू 1 आणि K इज इक्वल टू 1 असतानाच रेस अराउंड कंडिशन ऑकर होते. कधी हो? J इज इक्वल टू 1 आणि K इज इक्वल टू 1 असताना रेस अराउंड कंडिशन ऑकर होते. मीन्स काय हो, JK फ्लिपफ्लॉपचा पण एक ड्रॉबॅक आहे. काय हो, when J इज इक्वल टू 1 K इज इक्वल टू 1 रेस अराउंड कंडिशन ऑकर्स इन
जे के फ्लिप फ्लॉप. मग ही रेस अराउंड कंडिशन काय हो, रेस अराउंड कंडिशन काय हो, तर जे आउटपुट आहे ना फ्लिपफ्लॉपचं जे आउटपुट आहे ते मल्टिपल टाइम्स चेंज होणार आहे. एका क्लॉक मध्ये आउटपुट मल्टिपल टाइम चेंज होणार आहे, मी स्टेबल राहणार नाही, त्यालाच मी काय म्हणतो रेस अराउंड कंडिशन. मग ही रेस अराउंड कंडिशन मला डिझायर्ड आहे का, नाही, ही रेस अराउंड कंडिशन मला डिझायर्ड नाहीये. मीन्स जे के फ्लिपफ्लॉपचा एक ड्रॉबॅक आहे तो म्हणजे रेस अराउंड कंडिशन, रेस अराउंड कंडिशन. पण कधी होणार हो, डायरेक्ट क्वेश्चन विचारतात रेस अराउंड कंडिशन ऑकर्स इन जे के फ्लिपफ्लॉप वेन जे अँड के इनपुट्स आर काय हो, जे इज इक्वल टू 1 अँड के इज इक्वल टू 1. हे 4 ऑप्शन असतात, जे इज इक्वल टू 0, के इज इक्वल टू 0, सेकंड ऑप्शन जे इज इक्वल टू 0, के इज इक्वल टू 1. हे 4 ऑप्शन असतात. कधी येणार आन्सर, रेस अराउंड कंडिशन कधी ऑकर होणार हो, जे इज इक्वल टू 1 आणि के इज इक्वल टू 1 असताना रेस अराउंड कंडिशन ऑकर होणार आहे. मग रेस अराउंड कंडिशन ऑकर होऊ नये म्हणून काय केलं जातो, फर्स्ट कंडिशन यूज केली जाते, फर्स्ट टी क्लॉक किंवा सिंपली पल्स विड्थ इज लेस दॅन, टू अवॉइड रेस अराउंड कंडिशन, टू अवॉइड रेस अराउंड कंडिशन, pulse width TPW is less than TPD flip flop, propagation delay of flip flop is less than T clock period TCLK. means काय हो, pulse width is less than propagation delay of flip flop is less than T clock. ही कंडिशन यूज केल्यानंतर रेस अराउंड कंडिशन अवॉइड होणार आहे किंवा ऑकर होणार नाही. आणि सेकंड आहे इम्पॉर्टंट, तो म्हणजे टू यूज मास्टर स्लेव फ्लिप फ्लॉप, टू यूज MS फ्लिप फ्लॉप, मास्टर स्लेव फ्लिप फ्लॉप. रेस अराउंड कंडिशन अवॉइड करण्यासाठी काय हो, मास्टर फ्लिप फ्लॉप आपण यूज करणार, जो की रेस अराउंड कंडिशन अवॉइड करणार आहे. राईट, मीन्स काय हो, जे के फ्लिप फ्लॉपचं एक नेक्स्ट व्हर्जन म्हणू शकतो त्याला, काय मास्टर फ्लिप फ्लॉप. मास्टर फ्लिप फ्लॉप काय करणार, सिम्पली हे रेस अराउंड कंडिशन अवॉइड करणार आहे. राईट, हे झालं जे के फ्लिप फ्लॉप. नेक्स्ट आपण बघूया डी फ्लिप फ्लॉप. राईट, रेस अराउंड कंडिशन अवॉइड करण्यासाठी आपण काय करणार, मास्टर स्लेव फ्लिप फ्लॉप यूज करणार. ठीक आहे, त्याचं ऑपरेशन वगैरे बघायची काही गरज नाही, सिम्पली काय लक्षात ठेवा, रेस अराउंड कंडिशन जर अवॉइड करायची असेल तर आपण काय करणार आहोत, मास्टर स्लेव फ्लिप फ्लॉप यूज करणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण एक स्पेशल फ्लिप फ्लॉप, डी फ्लिप फ्लॉप. राईट, डी फ्लिप फ्लॉप. डी फ्लिप फ्लॉप मध्ये सिम्पली एक इनपुट आहे डी इनपुट आणि दोन आउटपुट क्यू आणि क्यू बार. राईट, ट्रूथ टेबल बघूया त्याचा, ट्रूथ टेबल, इनपुट डी आउटपुट QN प्लस 1. सपोज डी इनपुट 0, एकच इनपुट आहे, मीन्स काय सर्व डी एकच इनपुट आहे, मीन्स कंडिशन किती येणार इनपुटच्या, दोनच येणार आहेत, आयदर 0 और 1. मीन्स इनपुट एक तर 0 असू शकतं किंवा 1 असू शकतं. ज्यावेळेस डी 0 असणार त्यावेळेस आउटपुट काय येणार, 0 येणार. ज्यावेळेस डी 1 असेल त्यावेळेस आउटपुट 1 येणार. मीन्स जे इनपुटला दिलेलं आहे तेच आउटपुटला येणार आहे. डी फ्लिप फ्लॉप मध्ये जे आपण बीट इनपुटला देणार आहे तेच बीट स्टोअर होणार आहे, मीन्स आउटपुटला येणार आहे. सपोज 0 दिल्यानंतर 0 स्टोअर होणार आहे, 0 आउटपुटला येणार आहे. मीन्स काय हो, जे बीट आपण इनपुटला देणार आहे किंवा जो डेटा इनपुटला अप्लाय करणार आहे तो सेम डेटा आउटपुटला येणार आहे. डी फ्लिप फ्लॉप मध्ये जो डेटा आपण इनपुटला अप्लाय करणार आहे तोच डेटा आउटपुटला येणार आहे. मग मला सांगा हा फ्लिप फ्लॉप मी यूज का करत असेल, हा डायरेक्ट मला मी स्टोअर करण्यासाठी यूज करू शकतो. 0 मला स्टोअर करायचं असेल डायरेक्ट डी फ्लिप फ्लॉप यूज करणार, 0 स्टोअर करणार. 1 असेल 1 स्टोअर करायचं असेल तर डी फ्लिप फ्लॉपला येणार, डी फ्लिप फ्लॉप 1 सेव्ह करणार. पण मी असं म्हणू शकतो को सपोज मला एखादा डिले पाहिजे असेल तरी पण मी फ्लिप फ्लॉप यूज करू शकतो. मीन्स डी फ्लिप फ्लॉपलाच काय म्हणतात, आणखी डिले फ्लिप फ्लॉप पण म्हणतात. काय डिले फ्लिप फ्लॉप. किंवा तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर काय डी फ्लिप फ्लॉप मध्ये जे इनपुट आहे तेच आउटपुट असणार आहे, जे इनपुट आहे तेच आउटपुट असणार आहे. इनपुट 0 असेल तर आउटपुट 0 असणार आहे, इनपुट 1 आहे तर आउटपुट 1 असणार आहे. मीन्स काय हो, आउटपुट ऑलवेज फॉलोज इनपुट, आउटपुट ऑलवेज फॉलोज इनपुट. मीन्स काय जे इनपुटला दिले तेच आउटपुटला येणार, ऑलवेज. राईट, मीन्स असं म्हणू शकतो. म्हणून या डी फ्लिप फ्लॉप्स आणखी एक नाव आहे ट्रान्सपरंट लॅच. डी फ्लिप फ्लॉपलाच काय म्हणतात, ट्रान्सपरंट लॅच. एकदम इम्पॉर्टंट पॉइंट आहे. ठीक आहे, हा बऱ्याच वेळेस एक्झाम मध्ये विचारलाय, कोणता फ्लिप फ्लॉप ट्रान्सपरंट लॅच आहे, तर कोणता हो, डी फ्लिप फ्लॉप काय हो, ट्रान्सपरंट लॅच आहे. ट्रान्सपरंट लॅच, डी फ्लिप फ्लॉप सिम्पली काय हो, ट्रान्सपरंट लॅच. त्याला ट्रान्सपरंट लॅच का म्हणतो, सिम्पली आउटपुट फॉलोज इनपुट. इनपुट 0 असेल तर आउटपुट 0, इनपुट 1 असेल तर आउटपुट 1. राईट, हे झालं डी फ्लिप फ्लॉप. नेक्स्ट आहे टॉगल फ्लिप फ्लॉप, टी किंवा टी फ्लिप फ्लॉप.
त्यालाच म्हणतो टॉगल फ्लिप फ्लॉप. नेक्स्ट टी फ्लिप फ्लॉप किंवा टॉगल फ्लिप फ्लॉप, राईट. त्याच्यामध्ये पण सिम्पली एक इनपुट आहे, इनपुट टी असेल आणि दोन आउटपुट क्यू आणि क्यू बार. ट्रूथ टेबल बघूया आपण. सिंगल इनपुट आहे, सिंगल इनपुट आहे मीन्स कॉम्बिनेशन किती येणार, इनपुट कॉम्बिनेशन किती येणार, एकच इनपुट आहे मीन्स कॉम्बिनेशन किती येणार, तो दोनच येणार आहेत, आयदर 0 और 1. एक 0 अप्लाय करू शकतो किंवा एक 1, राईट. मला सांगा जर सपोज 2 इनपुट असतील तर कॉम्बिनेशन 4 येणार आहेत, 3 इनपुट असतील तर कॉम्बिनेशन 8 येणार आहेत. हे सांगितलं का नंबर ऑफ कॉम्बिनेशन आपण बघितलं आहे बेसिक मध्ये, राईट. नंबर ऑफ कॉम्बिनेशन्स किंवा नंबर ऑफ इनपुट कॉम्बिनेशन्स इज इक्वल टू 2n, राईट. एक इनपुट असतील तर 2 कॉम्बिनेशन, 2 इनपुट असतील तर 4 कॉम्बिनेशन, 3 इनपुट असतील तर 8 कॉम्बिनेशन, 4 इनपुट असतील तर 16 कॉम्बिनेशन, 2/4, राईट. मीन्स काय 2 इनपुट, एक इनपुट आहे सिम्पली टी मीन्स 2 कॉम्बिनेशन येणार इनपुट कॉम्बिनेशन, राईट. आउटपुट काय असणार QN प्लस 1 काय येणार. लक्ष द्या टॉगल फ्लिप फ्लॉप, टी फ्लिप फ्लॉप नावातच काय टॉगल फ्लिप फ्लॉप. पण हा जो फ्लिप फ्लॉप आहे ईच अँड एव्हरी क्लॉकला टॉगल होणार नाही. हा टॉगल कधी होणार आहे जर इनपुटला 1 अप्लाय केल्यानंतर, इनपुटला 1 अप्लाय केल्यानंतर तो टॉगल होणार. मीन्स काय हो इनपुटला ज्यावेळेस मी 1 अप्लाय केल्यानंतर प्रिव्हियस स्टेट जर 0 असेल तर तो काय करणार 0 to 1 करणार. प्रिव्हियस स्टेट 1 असेल, ज्यावेळेस प्रिव्हियस स्टेट सपोज 1 आहे आणि मी टॉगल फ्लिप फ्लॉपच्या इनपुटला 1 दिलं त्यावेळेस तो 1 to 0 करणार आहे, राईट. मीन्स काय ज्यावेळेस 1 अप्लाय करणार त्याच वेळेस तो टॉगल होणार आहे. पण ज्यावेळेस मी 0 सपोज प्रिव्हियस स्टेट 0 आहे आणि मी 0 इथं अप्लाय केला तर त्यावेळेस तो टॉगल होणार नाही. प्रिव्हियस स्टेट ॲज इट इज राहणार आहे 0 to 0. जर सपोज प्रिव्हियस स्टेट 1 आहे आणि मी इथं 0 अप्लाय केलं त्यावेळेस जे प्रिव्हियस स्टेट आहे ते सेम प्रिव्हियस स्टेट राहणार आहे. मी ज्यावेळेस मी t इज इक्वल टू 0 देणार आहे त्यावेळेस काय हो जो प्रिव्हियस स्टेट आहे तो सेम प्रिव्हियस स्टेट राहणार आहे QN मीन्स होल्ड स्टेट करणार तो. मीन्स 0 अप्लाय केल्यानंतर प्रिव्हियस स्टेट जी असणार आहे मीन्स सपोज प्रिव्हियस स्टेट 0 असू द्या किंवा प्रिव्हियस स्टेट 1 असू द्या, जी प्रिव्हियस स्टेट सध्या आहे तो प्रिव्हियस स्टेट फक्त होल्ड करणार आहे. मीन्स काय हो ज्यावेळेस टॉगल फ्लिप फ्लॉप किंवा टी फ्लिप फ्लॉप मध्ये सपोज प्रिव्हियस स्टेट 1 आहे, राईट, आणि मी 0 अप्लाय केल्यानंतर आउटपुट काय येणार, आउटपुट पण सेम 1 येणार आहे कारण जी प्रिव्हियस स्टेट आहे तो सेम स्टेट होल्ड करणार आहे. जर सपोज प्रिव्हियस स्टेट 0 असेल आणि मी 0 अप्लाय केलं तर आउटपुट पण 0 येणार आहे. मीन्स प्रिव्हियस स्टेट ॲज इट इज तो होल्ड करणार आहे. मीन्स काय असणार t इज इक्वल टू ज्यावेळेस t 0 आहे त्यावेळेस आउटपुट काय येणार आहे QN मीन्स प्रिव्हियस स्टेट जी असणार आहे तो होल्ड करणार आहे सिम्पली, राईट. पण ज्यावेळेस 1 अप्लाय केल्यानंतर सपोज प्रिव्हियस स्टेट 0 आहे आणि मी तो 1 अप्लाय केलं टी फ्लिप फ्लॉपला तर काय करणार तो प्रिव्हियस स्टेटला टॉगल करणार मीन्स 0 to 1 करणार, टॉगल करणार, टॉगल. पण कधी हो ज्यावेळेस इनपुटला 1 असेल त्यावेळेस. जर सपोज प्रिव्हियस स्टेट 1 आहे तर आउटपुट काय होणार आहे ज्यावेळेस 1 अप्लाय केल्यानंतर हा टॉगल होणार आहे 1 to 0 होणार आहे. मीन्स काय हो टी फ्लिप फ्लॉप मध्ये 0 असेल त्यावेळेस आउटपुट प्रिव्हियस स्टेट ॲज इट इज येणार आहे. पण ज्यावेळेस 1 असेल त्यावेळेस आउटपुट काय होणार आहे हो टॉगल होणार आहे. मीन्स प्रिव्हियस स्टेट जी असणार आहे ती फक्त टॉगल होणार आहे. मीन्स काय हो QN बार होणार आहे, QN बार. मीन्स काय हो जर सपोज ज्यावेळेस टी फ्लिप फ्लॉपला मी 1 अप्लाय केल्यानंतर सपोज 1 असेल तर 0 होणार आहे, 0 असेल तर 1 होणार आहे आउटपुट. आउटपुट मीन्स आउटपुट मध्ये जी प्रिव्हियस स्टेट आहे ते फक्त टॉगल होणार आहे, इनपुट टॉगल नाही होणार. आउटपुट मध्ये जी प्रिव्हियस स्टेट आहे ती टॉगल होणार आहे. समजते का. मीन्स जर सपोज t इज इक्वल टू 0 असेल तर प्रिव्हियस स्टेट जी आहे ती सेम राहणार आहे मीन्स होल्ड स्टेट असणार आहे. तर मी काय म्हणतो होल्ड, राईट. आणि टॉगलला काय म्हणतो QN बारला टॉगल स्टेट म्हणतो. मीन्स काय टी फ्लिप फ्लॉप टॉगल कधी होणार मग सिम्पली ज्यावेळेस इनपुटला 1 असेल त्यावेळेस. इनपुटला जर सपोज 0 अप्लाय केल्यानंतर जी प्रिव्हियस स्टेट आहे सेम तो होल्ड करणार आहे, राईट. हे झालं फ्लिप फ्लॉप बद्दल, राईट. इम्पॉर्टंट फ्लिप फ्लॉप बघितले काय हो SR फ्लिप फ्लॉप. मग SR फ्लिप फ्लॉप मध्ये काय हो ज्यावेळेस दोन्ही इनपुट 0 आहेत S0 R0 आउटपुट QN प्रिव्हियस स्टेट, S0 R1 आउटपुट रिसेट 0 चेक करायचा टेबल, राईट. नंतर S1 R0 इनपुट जर सेट असेल मीन्स काय S1 R0 त्यावेळेस आउटपुट 1 सेट, राईट. ज्यावेळेस S1 R1 त्यावेळेस आउटपुट इनव्हॅलिड स्टेट म्हणून आपण काय करतो JK फ्लिप फ्लॉप यूज करतो. पण JK फ्लिप फ्लॉप मध्ये काय हो सेम आहे J0 K0 साठी काय हो QN, J0 K1 साठी रिसेट मीन्स 0 आउटपुट 0, J1 K0 साठी आउटपुट 1 सेट, राईट मीन्स 1. आणि J1 K1 साठी काय आउटपुट QN बार टॉगल. पण त्यावेळेस काय होणार रेस अराउंड कंडिशन ऑकर होणार आहे. मीन्स काय आउटपुट मल्टिपल टाइम्स चेंज होणार आहे, राईट, एका क्लॉक मध्ये. त्यामुळे त्याला काय म्हणतो मी रेस अराउंड कंडिशन. मग हे फ्लिप फ्लॉप मध्ये जी रेस अराउंड कंडिशन ऑकर होते ते जर अवॉइड करण्यासाठी काय केलं पाहिजे पल्स विड्थ शुड बी लेस दॅन प्रोपॅगेशन डिले ऑफ फ्लिप फ्लॉप शुड बी लेस दॅन
टी क्लॉक, राईट, क्लॉक पिरियड, राईट. आणि सेकंड काय हो, टू यूज मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप, टू यूज मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप. नेक्स्ट काय बघितलं आपण, डी फ्लिप फ्लॉप. डी फ्लिप फ्लॉपलाच काय म्हणतो, डिले फ्लिप फ्लॉप किंवा ट्रान्सपरंट लॅच. ट्रान्सपरंट लॅच काय म्हणतो, आउटपुट फॉलोज इनपुट. मीन्स काय, जे इनपुट देणार आहे तेच आउटपुट येणार आहे. डी फ्लिप फ्लॉप मध्ये जे इनपुट देणार आहे तेच सिमिलर आउटपुट येणार आहे. नेक्स्ट काय बघितलं, टी फ्लिप फ्लॉप. टी फ्लिप फ्लॉप मध्ये काय असतं, ज्यावेळेस इनपुटला 0 असेल त्यावेळेस आउटपुट काय असतं, प्रिव्हियस स्टेट जे असणार आहे तो होल्ड करणार. प्रिव्हियस स्टेट 0 असेल तर 0 आउटपुट येणार आहे, प्रिव्हियस स्टेट 1 असेल तर 1 आउटपुट येणार आहे. पण कधी, ज्यावेळेस t इज इक्वल टू 0 असताना. नेक्स्ट काय, t इज इक्वल टू 1 अप्लाय केल्यानंतर आउटपुट काय येणार, QN बार होणार आहे, मीन्स टॉगल होणार आहे. t इज इक्वल टू 1 अप्लाय केल्यानंतर जर सपोज प्रिव्हियस स्टेट 0 असेल तर आउटपुट 1 येणार आहे, प्रिव्हियस स्टेट 1 असेल तर आउटपुट 0 होणार आहे, मीन्स प्रिव्हियस स्टेट टॉगल होणार आहे. कधी हो, t इज इक्वल टू 1 असल्यानंतर, राईट. हे सगळे इच अँड एव्हरी पॉईंट आपण फ्लिप फ्लॉप मध्ये बघितले, राईट. याच्यामध्ये काही डाऊट नसणार, एकदम सिंपल प्रॉब्लेम तुम्हाला फ्लिप फ्लॉप वरती विचारले जातात. आणि फ्लिप फ्लॉप काय हो, फ्लिप फ्लॉप एकच बीट स्टोअर करतो. आणि आणखी एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे, राईट. रेस अराउंड कंडिशन अवॉइड करण्यासाठी आपण काय करतो, रेस अराउंड कंडिशन अवॉइड करण्यासाठी आपण मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप यूज करतो. मग तुम्हाला बऱ्याच वेळेस क्वेश्चन मध्ये हा पण विचारलाय की मास्टर स्लेव्ह हे 2 फ्लिप फ्लॉप आहेत ऍक्च्युअली, हे मास्टर एक आणि स्लेव्ह एक, राईट. पण हा मास्टर स्लेव्ह जरी 2 फ्लिप फ्लॉप जरी आपण यूज करत असो तरी पण तो एकच बीट स्टोअर करतो. मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप पण एकच बीट स्टोअर करतो. म्हटलं स्टार करून नोट लिहा, मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप ऑल्सो स्टोअर्स ओनली 1 बीट, किंवा मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप ऑल्सो स्टोअर्स सिंगल बीट. फक्त एकच बीट स्टोअर करणार आहे मास्टर स्लेव्ह फ्लिप फ्लॉप, राईट. ऍक्च्युअली मास्टर स्लेव्ह मी स्ट्रक्चर दाखवलेलं नाही, पण 2 फ्लिप फ्लॉप असतात, एक मास्टर एक असणार आणि एक स्लेव्ह असणार आहे. हे जरी 2 फ्लिप फ्लॉप तुम्हाला दिसत असेल तरी पण तो एकच फ्लिप फ्लॉप असं कन्सिडर करा आणि तो एकच बीट स्टोअर करणार आहे, राईट. इच अँड एव्हरी पॉईंट आपण फ्लिप फ्लॉप मध्ये बघितला जो की आपल्याला रिक्वायर्ड आहे, ठीक आहे. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण आयदर काउंटर किंवा रेजिस्टर स्टार्ट करूया. थँक्यू सो मच.